नमस्कार, मी गौरी। आपण पाहत आहात रॉयल मीडिया न्यूज। या बातमीचे प्रायोजक आहेत मधुबन लॉन्स, पुणे सोलापूर हायवे, कदम वाकवस्ती। येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत दुकानदाराला मारहाण करून लुटणाऱ्या टोळीतील एकाच पोलिसांनी ताब्यात घेतलंय। दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 2 गुन्हे शाखा यांनी ही कारवाई केली आहे। पोलीस हवालदार राजेश लोखंडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार येरवडा पोलीस स्टेशनमध्ये विविध गुन्हे दाखल असलेला आरोपी निखिल मिसाळ हा कल्याणी नगर गोल्ड एडला थिएटरजवळच्या पानटपरीजवळ थांबला असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या आदेशानुसार त्याला सापळा रचून पकडण्यात आले। त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने येरवडा पोलीस स्टेशन पुणे शहर येथील गुन्हा रजिस्टर नंबर 533/2020 भादवी कलमनुसार 395/143/147/148/149 व आर्म ॲक्ट कलम 325/425 व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)सह 137 प्रमाणे दाखल गुन्ह्यात आरोपी असल्याचे कबूल केले। सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, पोलीस हवालदार राजेश लोखंडे, पोलीस हवालदार दिनकर लोखंडे, पोलीस हवालदार विनायक रामाने, पोलीस हवालदार शाकिर खान, पोलीस नाईक गणेश लोखंडे, पोलीस नाईक सुदेश सपकाळ यांनी ही कारवाई केली आहे। आरोपीस ताब्यात घेऊन त्याची वैद्यकीय तपासणी करून त्यास येरवडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे।